मालवणी करी म्हटलं की त्यासाठी वाटप करावं लागतं। आता वाटपासाठी लागणारं साहित्य बघूया। एक मोठी वाटी ओल्या नारळाचं खोबरं, अर्धा कांदा बारीक चिरून, 2 छोटे चमचे धणे, पाव चमचा हळद, 2 चमचे चिंचेचा कोळ, लाल तिखट आणि पाणी। वाटपासाठी मिक्सरच्या भांड्यात ओल्या नारळाचं खोबरं घ्यायचं आहे। आता यात वाटपासाठी चिरलेला कांदा आणि धणे घालायचे आहेत। 2 चमचे चिंचेचा कोळ, 4 चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद आणि पाणी। आता हे मिश्रण बारीक वाटून घेऊया। पावसाळ्यात कोकणात माशांची स्पेशल व्हरायटी मिळते। ही व्हरायटी म्हणजे मुडदुशे, सुळे, त्याला सुळे असे म्हणतात। तसंच काळुंद्राची आमटी मी दाखवलेली आहे, ती रेसिपी पाहायला विसरू नका। त्यानंतर गुंजुला म्हणजेच शेवटा, आणि हा शेवट्याचीच आमटी मी तुम्हाला दाखवणार आहे। हा पावसाळ्यात मिळणारा एक मासा आहे। ही स्पेशल व्हरायटी गोड्या पाण्यातली आहे आणि ह्याला स्पेशल म्हणण्याचं कारण म्हणजे हे सर्वच मासे चवीला फार छान असतात। शेवट्याची आमटी या आजच्या रेसिपीसाठी लागणारं वाटप आपण केलेलं आहे। आता या करीसाठी लागणारं इतर साहित्य बघूया। इथे एक मध्यम आकाराचा शेवटा किंवा गुंजुला हा छोटे तुकडे करून घेऊन स्वच्छ धुवून त्याला 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ लावून घेतलेला आहे। त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला कांदा लागणार आहे। इथे अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि पाव इंच आलं किसून घेतलेलं आहे। आमटीची चव आणि वाढवण्यासाठी 3-4 कोकम घेतलेले आहेत। तसंच आपल्याला वाटपाबरोबर थोडासा थिकनेस कमी करण्यासाठी पाणी लागणार आहे आणि चवीपुरतं मीठ, फोडणीसाठी तेल। आता कृती बघूया। एका भांड्यात 2 चमचे फोडणीसाठी तेल घ्यायचं आहे। गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे। तेल गरम झालं की बारीक चिरलेला कांदा आणि किसून घेतलेलं आलं ह्याची खमंग फोडणी द्यायची आहे। कांदा तेलात चांगला मऊ होई तोपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा चांगला 1.5 ते 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे। त्यामुळे फोडणीचा छान वास आमटीमध्ये ऍड होईल। कांदा भाजून झाल्यावर त्यात मॅरिनेट केलेले फिश घालायचे आहे आणि ते सुद्धा अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहे। फिश छान परतून घेतलेले आहे। आता आपण त्यात घालणार आहोत वाटप। फिश मध्ये वाटप घातल्यानंतर एकदा व्यवस्थित ढवळून घ्या।
जर तुम्हाला आमटी पातळ हवी असेल तर 1 वाटी पाणी घाला। आता यात आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ। साधारण छोटा चमचा मीठ घालायचं आहे आणि कोकम। आमटीला चांगली उकळी येतोपर्यंत शिजू द्यायची आहे। मासे शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे 4 ते 5 मिनिटात आमटीला अशी छान उकळी येईल आणि आमटी खाण्यासाठी रेडी आहे। तुम्ही गरम गरम भातासोबत ही आमटी सर्व करू शकता। शेवट्याची करी किंवा गुंजुल्याची आमटी खाण्यासाठी तयार आहे। ही गुंजुल्याची आमटी तुम्ही भातासोबत तर खाऊच शकता, त्याशिवाय गरम गरम तांदळाच्या भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर देखील सर्व करू शकता। ही रेसिपी नक्की करून बघा आणि अशा नवनवीन रेसिपींसाठी राशीज किचनला त्वरित सबस्क्राइब करा।